सगळी तयारी झालेली आहे। मी अंडी छानपैकी शिजवून घेतलेली आहेत। आता काय करायचं आहे, आपल्याला अंडं हे पहिल्यांदा घ्यायचं, ते असं कापायचं आणि त्याच्यातला जो येलो पार्ट आहे तो पहिल्यांदा एका बॉलमध्ये काढून घ्यायचा। सो आपण हे सगळं येलो जे आहे ते काढून घेतलंय। आता हे आपण बाजूला ठेवायचं आहे। एक बोल घ्यायचा आहे आणि हे जे एग व्हाईट आहेत ना त्याचे छानपैकी छोटे छोटे कट्स करून घ्यायचे। मात्र एक लक्षात ठेवा, आम्ही शेफ्स ट्रेंड असतो, त्याच्यामुळे आम्ही ही जी नाईफ असते ना ती अशी हातात घेऊन कट करत असतो, पण तुम्ही चॉपिंग बोर्डवरती करा, नाहीतर ती नाईफ थोडीशी जर गेली बोटात तर मग काय रेसिपी तशीच राहील। तसं करू नका बरं का। त्यामुळे छानपैकी याचे छोटे छोटे तुकडे करूया। हे सगळं कापून झालेलं आहे। बॉल इथे घ्यायचा आहे। आता ह्याच्यामध्ये काय काय मसाले जाणार आहेत, चटपटीत असं होणार आहे हा एग 65, त्यामुळे बघूया। जिरा पावडर अर्धा टीस्पून घेणार आहोत, आमचूर पावडर आहे अर्धा टीस्पून घेणार आहोत, काळी मिरी पावडर आहे तीही आपण पाव चमचा घेणार आहोत। आता काय करायचं आहे, चवीनुसार मीठ, सोया सॉस आहे 1 टेबलस्पून घ्यायचा आहे, चिली सॉस आहे तोही 1 टेबलस्पून घ्यायचा आहे। सो आपण हे छान पहिले मिक्स करून घ्यायचं आहे। हे जे सगळे मसाले आहेत ना ते पहिल्यांदा ह्या अंड्याला छान लागले पाहिजेत। आता काय करायचं आहे, मी इथे ना दही घेतलं आहे आणि ते छानपैकी असं मस्लिन क्लॉथमध्ये ठेवलं होतं एक 20 ते 25 मिनटं। त्याचं पूर्ण पाणी काढून टाकलं आहे। आपण त्याला हंकड पण म्हणतो। अख्खं छानपैकी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे दही। पुन्हा हे सगळं मिक्स करूया। छान मिक्स करून घेतलंय। आता काय करायचंय, चण्याचं पीठ घ्यायचंय 2 चमचे पहिल्यांदा मोठे, तांदळाचं पीठ क्रिस्पीपणाला 1.5 चमचा, फायनली बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीनुसार, आणि पुन्हा हे मस्तपैकी मिक्स करायचं आहे। पण एक लक्षात ठेवा, मिक्स करताना तुम्हाला थोडंसं तेल वापरायचं असेल तरी चालेल, पण शक्यतो ह्याच मॉइश्चरमध्ये तुम्ही हे सगळं भिजवून घ्या, कारण अंड्याला भरपूर पाणी असतं। जे सॉस 2 आपण वापरले तेही थोडेसे मॉइस्ट असतात, त्यामुळे शक्यतो वापर कसलाही पाण्याचा न करता किंवा तेलाचा न करता हे मिक्स करून घ्यायचं आहे। फक्त एक लक्षात ठेवा, हे सगळं मिक्स करताना चमचा वापरू नका, फोकचा वापर करा। चमचा वापरला ना तर हे सगळे जे अंड्याचे आपण छोटे छोटे तुकडे केलेत ना ते पूर्ण मॅशअप होतील आणि मग ते मजा नाही येणार खायला। मस्त मिक्स झालंय। आता काय करायचं, एका बॉलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, फक्त हाताला आपल्याला लावायचं आहे पाणी, ह्याच्यामध्ये अजिबात घालायचं नाही आहे, आणि छोटे छोटे ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे। एग 65चे हे बॉल्स तयार आहेत। एका बाजूला मी तेल गरम करून घेतलं होतं, फक्त आता आपण कढई शिफ्ट करूया। तेल मस्त कडकडीत गरम झालेलं आहे। मी काय केलंय, चिली पावडर घेतली आहे रंग येण्यासाठी, आणि ही फक्त मिक्स करणार आहे मी तांदळाच्या पिठामध्ये। काय होतं माहिती आहे का, अनेक वेळेला हे बॉल्स जे आहेत ते फुटण्याची शक्यता असते, कारण ते मॉइस्ट आहे ना, अंड आहे म्हटल्यावरती। ह्याच्यात तुम्ही थोडंसं मस्तपैकी ते लावलं ना तांदळाचं पीठ की क्रिस्पी होतात। हे एक असा बॉल घ्यायचा सांभाळून, मी म्हटलं तसं की थोडंसं ते पाणी सुटतं त्याला, थोडं थोडं फक्त त्याला याच्यात डिप करायचा, अगदी हलका, आणि हे छानपैकी फ्राय करायला सोडायचे। असे सगळे बॉल्स मस्तपैकी काढून घ्यायचे। बाकीचे जे बॉल्स आहेत ते तसेच आपल्याला तळून घ्यायचे। असे ना एकदम तुम्हाला करपवून नाही घ्यायचे, त्याची दक्षता घ्या। थोडंसं मीडियम फ्लेमवरतीच हे करायचं आहे। खूपही तेल तापलं तरी बऱ्याच वेळेला त्याचा रंग बदलतो, त्याच्यामुळे मस्त मीडियम फ्लेमवरती असे गोल्डन ब्राऊन सगळे आपल्याला तळून घ्यायचे। गॅस बंद, फर्स्ट क्लास। अशा प्रकारे आपण एग बॉल्सला तयार करून घेतलेला आहे, कारण आपल्याला एग 65 करायचं आहे। आता काय करायचं, वॉक घ्यायचा,
गॅस ऑन करूया. तेल घ्यायचं आहे 2 चमचे. थोडंसं गरम करून देऊया तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये इथे मी काय केलं आहे, 10 ते 15 छानपैकी अशा लसणाच्या पाकळ्या आहेत ते चॉप करून घेतल्यात. 2 चमचे मी मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. लसूण खूप लालसर करायचा नाही आहे, पण त्याचा एक फ्लेवर आपल्यापर्यंत येईल अशा पद्धतीने तो आपल्याला मस्तपैकी तेलावरती परतून घ्यायचा आहे. परफेक्ट. खूप लालसर नाही. आता मी काय केलं, इथे 3 मिरच्या घेतल्यात, त्या मस्तपैकी अशा बारीक चिरून घेतल्यात, म्हणजे उभ्या. त्याही आपण तेलावरती परतून घेऊया. थोड्याशा परतल्या की आपल्याला काय करायचं, मी इथे ब्रोकली घेतली आहे, ती याच्यामध्ये मिक्स करायची आहे. कोबी आहे लाल रंगाचा, तोही घ्यायचा आहे. येल्लो सिमला मिरची, रेड सिमला मिरची. आणि आपण नेहमी काय करतो, कांदा जो आहे तो पहिल्यांदा टाकतो. मी आत्ता टाकणार आहे. आणि हा पातीचा कांदा आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी त्याला एक छान स्वाद येतो. तोही मिक्स करायचा आहे. मस्त असं कलरफुल वाटतं. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण एग 65 करताना जे बॉल्स तयार केले ना, त्याचा जो पांढरा भाग आहे त्याचे आपण बॉल्स तयार केले, पण जे आपण मधलं येल्लो होतं ना ते काढून घेतलं होतं. आणि म्हटलं होतं की ज्यांना नाहीच आवडत त्यांनी घेऊ नये, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी कृपया ते टाकून न देता प्लीज ते खा, कारण खूप छान वाटतं. मी काय केलं आहे, हे सगळे इथे घेतलेत. चमच्याने ते क्रम्बल करायचे आहेत फक्त आपल्याला, बाकी कुस्करायचे नाही आहेत. फक्त आपल्याला ते चमच्याने फोडायचे होते आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचे होते. हे आपण मस्त परतून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला सॉस ॲड करायचे आहेत, त्यामुळे मी गॅस मोठा करणार आहे. चिली सॉस, सोया सॉस आहे 1 चमचा, आणि अगदी शेवटी आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात. पुन्हा मस्तपैकी परतायचं आहे सगळं. छान आपलं हे सगळं परतून झालेलं आहे. आता काय करायचं, आपण हे जे बोल्स तयार करून घेतलेत एग 65चे, ते सगळे ह्याच्यामध्ये सोडायचे. पाणी घ्यायचं आहे आणि अगदी थोडासा फक्त हपका मारायचा आहे, जास्त वापरायचं नाही आहे, कारण आपण एग 65 हा ड्राय करतो आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा छान सगळं परतून घेऊया. म्हणजे काय होतं की ह्या बॉल्सला हे सगळे जे भाज्या आहेत ना त्या सगळ्या फ्लेवर्स त्याच्यामध्ये उतरतात. फर्स्ट क्लास. मस्तपैकी अशा प्रकारे एग 65 तयार आहे. गॅस बंद करूया. अनेकदा असं होतं ना की आपण एखादा पदार्थ खातो त्यावेळेला असं डोळ्यांनी पदार्थ पाहिला जातो आणि मग तो खाल्ला जातो. त्याच्यामुळे हा जो एग 65 तो कलरफुल आहे. आणि अनेकदा आपण जेव्हा 65 करतो त्यावेळेला तो लालसर रंग बघितल्यावरती भीती वाटते, पण ह्या पदार्थाची तुम्हाला अजिबात भीती वाटणार नाही. उलट मस्त रिफ्रेशिंग वाटेल, कारण कलरफुल डिश आहे. मस्तपैकी आता हे सर्व करून घेऊया. कोणताही पदार्थ झाला की फायनल टच हा त्याचं प्रेझेंटेशन असतं, आणि त्यामुळे हे जे आपण मस्तपैकी स्प्रिंग ओनियन्स कापले होते ते सजवून घेतलेले आहेत. एग 65 तयार आहे. मंडळी, हा पदार्थ तुम्हाला तुमच्या घरी करायचा आहे आणि आम्हाला कळवायचं आहे हा पदार्थ कसा झाला आहे ते. त्यासाठी काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरतीच कमेंट करायची आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज तुमची इथेच रजा घेतो, पण पुन्हा कुठे भेटायचं आहे, इथेच आपल्या रुचकर मेजवानीच्या स्वयंपाकघरात. धन्यवाद.